नमस्कार. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग शिकणार आहोत. तर ही कटिंग एकदम खूप सोप्या पद्धतीने आपण शिकणार आहोत. बिगिनरसाठी म्हणजे जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी खूप युजफुल व्हिडिओ होणार आहे हा. त्यासाठी आपण प्रथम मापे पाहूयात. मेजरमेंट्स आहेत असे. पूर्ण उंची आहे 13 इंच, छाती आहे 36 इंच, कंबर आहे 30 इंच, शोल्डर आहे 14 इंच, टक्स पॉईंट आपला आहे 10, मागील गळा 10 आहे आणि पुढील गळा 7 आहेत. तर हे असे मेजरमेंट्स आहेत आपले. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून कसे मेजरमेंट्स घ्यायचे ते पाहिले. जर कोणी पाहिलं नसेल व्हिडिओ तर तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, लिंक त्याची, ते पाहून घ्या. आता आपण कटिंग कशी करायची, एकदम सोप्या पद्धतीने कटिंग कशी करायची मी ती आज तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला आपण पेपर कटिंग दाखवणार आहे मी तुम्हाला. सुरुवातीला आपण बॅक कटिंग कसं करायचं ते शिकणार आहोत. तर आपल्या मेजरमेंट्स प्रमाणे उंची 13 आहे, तर एक एक्स्ट्रा घ्यायचं त्याच्यामध्ये उंचीमध्ये. 13 + 1 असं 14 झालं आपलं. आपला शोल्डर घेणार आहोत आपण 5.5, कारण डीप नेक आहे त्याच्यामुळं आपण 5.5 शोल्डर घेणार आहोत. शोल्डर 5.5 घेतला आहे आपण. उंची घेतली आहे, तयार उंची आपल्याला 13 हवी आहे म्हणून 14 घेतली आणि शोल्डर आहे 5.5. 5.5 शोल्डर घेतला. नंतर मुंडा हा कधी पण 6चा घ्यायचा आपण. अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा मुंड्यामध्ये. आता आपण चेस्ट घेणार आहोत. आता चेस्ट आहे आपली 36. 36 म्हटल्यानंतर चौथा भाग म्हणजे 9 आला, तर 9ची घडी येणार आपली. छातीचा चौथा भाग घ्यायचा. ही आज झाली आपली. हे छाती झाली आपली. नंतर 2 इंच मार्जिन. हे बॅक कटिंग, बॅक साईडचं कट करतोय आपण. त्याच्यानंतर कंबर आहे आपली 30चा चौथा भाग आला 7.5. हा 7.5. 1 इंच आपण मागचा टक्स घेणार आहोत 1 इंचाचा आणि 2 इंच मार्जिन. तर अशा प्रकारे हे लाईन जॉईन करायचे. मुंड्यामध्ये आपण 1 किंवा 1.5 आणि इथं राऊंड देणार घेऊ. इथून थोडासा 1/2 इंच फक्त खाली जायचं. त्याच्यानंतर आपण गळा रुंदी बघणार आहोत. तर ते आपण 2.5 घेतले साधारण, आणि मागचा डीप नेक आहे ते 10 इंच. 10 इंच घेतलं आपण आणि 3 इंच रुंदी. ब्रॉडनेससाठी आपण इकडं 2.5 घेतलंय आणि इकडं 3 घेतलं आहे. असा बॉक्स आपण घ्यायचा आधी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोणता गळा हवा आहे त्याचा आकार तुम्ही देऊ शकता. इथं मी राऊंड देत आहे. त्याच्यानंतर मागचा टक्स पॉईंट घ्यायचा. एक तर 4 घ्यायचा, नाहीतर याचा सेंटर काढायचा. दोन्हीपैकी एक. तर मी इथून 4 घेणार आहे. 4 घेतल्यानंतर आपल्याला इकडं 1 इंचचा टक्स पॉईंट आहे. इथं अर्धा आणि इथं अर्धा.
आणि उभा असा 4.5चा टक्स असतो कधी. आता गळ्याच्या साईडला इकडं 1/5 इंच खाली घ्यायचं, कारण नेक खूप डीप आहे आपला. फक्त 1/5 इंच, जास्त नाही घ्यायचं. आणि इथं कधी कधी चुन्या पडतात आपल्या पाठीमागं, त्याच्यासाठी इथून अर्धा इंच वरती घ्यायचं थोडासा. तो इथून घ्यायचा असं. हे झालं बॅक पार्टची कटिंग आपली. तर याच्यात आपण काय घेतलं होतं, आधी उंची घेतली होती 13 + 1. त्याच्यानंतर आपण शोल्डर घेतला आहे 5.5, मुंडा घेतला आहे 6, इथं छातीचं माप घेतले आहे 9 + 2. नंतर इथं घेतलं आपण 7.5, 1 इंच टक्ससाठी आणि 2 इंच मार्जिन. गळा घेतला आहे आपला 10चा, इथं 3 घेतले आहे, इथं 2.5 घेतलं आहे. अशा प्रकारे इथं 1/2 इंच खाली आलो, इथं 1/2 इंच खाली आलो आपण, इथं अर्धा इंच वरती गेलेलो आहे. अशा प्रकारे बॅकचं पार्ट कटिंग झालेलं आहे. आता आपण कट करूया. इथं नॉच मारून घ्यायचे समजण्यासाठी आपल्याला. हे मागच्या साईडचा बॅक पार्ट तयार झालेला आहे. याच्यावरूनच आता आपण फ्रंट करणार आहोत प्रिन्सेस कटसाठी. त्याच्यासाठी असा पेपर घेतला. हा सेम टू सेम असंच घ्यायचा. फक्त काय करायचं आहे, याच्यात एक्स्ट्रा काय करायचं आपल्याला, 1 इंच वरती घ्यायचं आहे. इथं लाईन मारून घ्यायची 1 इंचवर. एक इंच इथं आणि अर्धा इंच इथं, कारण तुकलूक पट्टी असली का त्याच्यासाठी आपण इथं अर्धा इंच घेणार आहोत. बाकी नंतर असं एकदम बॅक पार्ट वरूनच फ्रंट असा आखून घ्यायचा आहे. आखून घेतलंय आपण. आता इथं सुरुवातीला आपण काय करायचं आहे, आपण बॅक प्रमाणेच हे सगळं मुंडा करून घ्यायचा आहे सर. म्हणजे आपल्या आतल्या मुंड्याचा आकार द्यायला घेत आहे. इथून अर्धा इंच आतमध्ये असं एवढं घ्यायचं. तर आधी आपण गळा घेणार आहोत. गळा आहे 2.5, उंची आहे गळ्याची आपली 7. इथं बॉक्स करून घेणार आहोत.
गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण टक्स पॉईंट घेणार आहोत. आता टक्स पॉईंट आहे आपला 10, तर अर्धा इंच जास्त घ्यायचा, 10.5 घ्यायचा आपण, कारण अर्धा इंच आपण आपल्या इथं शिलाईमध्ये जाणार आहे. आणि छातीचा भाग आहे, छाती 36 आहे, त्यामुळे छातीचा 10वा भाग घ्यायचा, त्याचं 3.6 येणार इथून, हे 3.6 येणार. मग हा पॉईंट आपला इथं झाला. इथं अर्धा इंच आधी आत घ्यायचा, इथं 3.6 आहे, तर इथं 3.1 येणार. इथून ही लाईन अशी घ्यायची. आणि हा टक्स येणार आपला 2.5 इंचाचा. आपल्याला 2.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे, म्हणून आपण इकडं 2.5 इंच एक्स्ट्रा वाढवणार आहोत. आणि इथं आपण आता प्रिन्सेस कटला आकार देणार आहे, त्यासाठी पण इकडं आपण 1 इंच एक्स्ट्रा किंवा 1.5 इंच एवढं वाढवणार आहोत पुढं. आणि ही लाईन अशी जॉईन करणार आहोत. आता प्रिन्सेस कट आपल्याला आकार द्यायचा आहे. ही लाईन आहे, याच्यातून गेला तरी चालतो, नाही तर साईडला थोडंसं गेलं तरी चालेल. इथून आपल्याला 1-1.5 इंच वरती घ्यायचं आहे, आणि त्याच्यानंतर असा हा आकार देऊन घ्यायचा आहे प्रिन्सेस कटचा. अशा प्रकारे प्रिन्सेस कटचा आकार देऊन झालेला आहे आपला. इथं पुन्हा 1.5 इंच अजून थोडंसं खाली घ्यायचं, तर थोडासा 1.5 इंच अजून खाली घ्यायचा आपल्याला. आपलं शोल्डर 5.5 आहे, मुंडा 6 आहे, छातीचं माप प्लस 1 इंच एक्स्ट्रा घेतलं, मागच्यापेक्षा जास्त 1 इंच एक्स्ट्रा, आणि इथं 2.5 एक्स्ट्रा घेतलेला आहे. इथं 1 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे, आणि इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. एवढेच फरक मागच्यापेक्षा पुढं एवढंच केलेलं आहे. हा प्रिन्सेस कटचा टक्स आहे आपला 2.5चा. आणि हे अंतर, हे मेजरमेंट घेतलं आपण 3.6, हे 3.1, आणि इथून आहे घेतला, हा टक्स पॉईंट घेतला आपल्याला 10.5 वर. हा टक्स पॉईंट, कारण आपला टक्स पॉईंट आहे 10, पण अर्धा इंच वरती जाईल शिलाईमध्ये, म्हणून 10.5 घेतला आपण. आणि इथं 3.6, कारण छाती 36 आहे आपली, त्याच्यामुळं काय केलं आपण 10वा भाग घेतला 3.6, अर्धा इंच कमी करून इकडे एक पॉईंट टाकला, इथून 2.5 इंच घेतले, आणि इथून असा हा प्रिन्सेस कटचा आकार दिलेला आहे आपण. इथं आपण 1 इंच खाली घ्यायचं होतं, असं खाली घेतलं कारण 1 इंच एक्स्ट्रा घेतलं ना, म्हणून इथून असा घ्यायचा आहे टक्स. हा ते सुरुवातीला वेगळं होतं, आता हे इथून असं घ्यायचं, हे इथून असं, आणि असा आपला आकार गेलेला आहे, आणि इथून इथपर्यंत घ्यायचं आहे. कारण आपला हा बॅक भाग बघायचा आपल्याला, तर एवढं कट मारून टाकायचं.
गळा कट करायचा आहे. अशा प्रकारे आपला प्रिन्सेस कट झालेला आहे. हा बॅक आहे, हा फ्रंट आहे. आता हा आपला बरोबर तंतोतंत जुळेल. अशा प्रकारे प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग झाली आहे. हे सगळे कटिंग्स पेपर कापडवर ठेवून कट केल्यानंतर एकदम परफेक्ट ब्लाऊज होतो.